निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्रातर्फे मी गौरव कुलकर्णी आज आपल्याला भगिनी निवेदिता भारतासाठी समर्पित जीवन या पुस्तकातील एक उतारा वाचून दाखवणार आहे. लेखिका आहेत निवेदिता भिडे आणि अनुवाद केलेला आहे प्राचार्य प्रमोद डोरले यांनी. गुरूंची भेट. 1895 मधील नोव्हेंबर महिन्यात भर थंडीत एक दिवस दुपारच्या वेळी मार्गारेट लेडी मर्गेसन यांनी दिलेल्या निमंत्रणाचा मान ठेवण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे गेल्या. जाताना एक जीत असलेल्या गुलाम असलेल्या देशातील हिंदू संन्यासी नवीन असं काय सांगणार असा एक उपेक्षेचा भाव त्यांच्या मनात होता. हा हिंदू साधू म्हणजे दुसरे कोणी नसून ज्यांनी 2 वर्षांपूर्वी अमेरिकेच्या शिकागो येथे भरलेल्या धर्म परिषदेत हिंदू धर्माच्या वेदांत तत्वज्ञानाची माहिती संपूर्ण जगाला पटवून दिली होती ते स्वामी विवेकानंद होते. स्वामीजींच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे आणि त्यांच्या सहज अकृत्रिम अशा वक्तृत्व शैलीमुळे मार्गारेट प्रभावित नक्कीच झाली होती. परंतु तिच्या ब्रिटिश मानसिकतेमुळे त्यांच्या विचारांचे महात्म्य तिला एकदम मान्य झाले नाही. शेवटी एका परास्त झालेल्या जीद असलेल्या देशातील एक संन्यासी हाच भाव तिच्या मनात होता. त्यामुळे जेव्हा तिच्या मैत्रिणीने स्वामीजींच्या भाषणाबद्दल तिची प्रतिक्रिया विचारली त्यावेळी तुटकपणाने ती इतकेच म्हणाली, भाषण उत्तम होते पण त्यात नवीन असे काहीच नव्हते. पण ज्यावेळी ती त्या भाषणाचे त्यात मांडलेल्या विचारांचे चिंतन करू लागली त्यावेळी आपले हे मत अयोग्य, अनुचित आणि पूर्वग्रह दूषित आहे असे तिला मनोमन वाटू लागले. तिच्या मनाने कौल दिला की जर मी सत्याच्या शोधात आहे तर मला त्याची प्रचिती कुठूनही आली तर त्याचा स्वीकार मी केलाच पाहिजे. मनाची ती तयारी मी ठेवलीच पाहिजे. या जाणीवेमुळे तिचे स्वामीजींच्या प्रवचनांविषयीचे आकर्षण वाढले. ती स्वामीजींचे प्रत्येक प्रवचन, चर्चा, बैठकी यांना आवर्जून उपस्थित राहू लागली. त्यासाठी वेळ काढू लागली. त्या प्रत्येक सत्रात निसंकोचपणाने स्वतःच्या मनातील शंका कुशंका विचारू लागली. सत्यान्वेषणाच्या दृष्टीने तिच्या मनात कितीतरी मूलभूत स्वरूपाचे प्रश्न, समस्या असत त्याबाबत निर्भयपणाने ती स्वामी विवेकानंदांची चर्चा करीत असे. स्वामीजीही तिच्या जरतरने अवगुंठित झालेल्या अनेक प्रश्नांचे, शंकांचे समाधान निसंकोचपणे करीत. मार्गारेटच्या ठायी असलेल्या बौद्धिक क्षमतेचा, आकलन शक्तीचा परिचय स्वामीजींना यातूनच झाला. स्वामीजींची झालेल्या या प्रदीर्घ चर्चेमुळे तिच्या मनातील नास्तिक भाव हळूहळू विलयाला जाऊ लागला. तिला हे पटले, समजून आले की संपूर्ण विश्वातील एकात्म भावावर अधिष्ठित वननेस ऑफ द युनिव्हर्स वेदांत तत्वज्ञानातच संपूर्ण मानव जातीचे कल्याण करण्याचे सामर्थ्य असून आध्यात्मिक दृष्ट्या संपन्न आणि शांततामय एकात्म जीवनाची परिपूर्तता आहे. या विचारात विविधतेतील एकता जोपासण्याचे विलक्षण सामर्थ्य आहे. चरित्रकार लिझर रेमंड म्हणतात, शेवटी मार्गारेटला ज्या धर्माची मूलतत्वे, त्यावर आधारित तत्वज्ञान, उपासना पद्धती या वैज्ञानिक कसोटीला सहजपणे उतरू शकतात. अनुभवाच्या पातळीवर ज्या धर्माने आध्यात्मिक आणि व्यावहारिक जीवनात एक सुरेख संवाद प्रस्थापित करण्यात यश मिळवले आहे
ज्या धर्माची पायाभरणी मानवातील उदात्त सर्वोच्च आणि विकसनशील आध्यात्मिक जीवन मूल्यांवर झाली असून जो धर्म पापाचरणाच्या पापी असण्याच्या हीन गडांपासून पूर्णतया मुक्त आहे असा धर्म सापडला. वेदांत विचार तिचे आंतरिक समाधान झाले आणि तिने अगदी मनापासून हृदयापासून आपण स्वामीजींच्या शिष्य आहोत हे घोषित केले. तिच्या दृष्टीने आता स्वामी विवेकानंद मास्टर गुरुदेव म्हणून प्रस्थापित झाले. ही मान्यता म्हणजे तिच्या बौद्धिक सामर्थ्याने स्वतःला स्वामीजींच्या चरणी समर्पित केल्याचीच पावती होती. तिच्या एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात आली की स्वामी विवेकानंद सत्यासाठी जगतात, सत्यासाठीच ते जगणार आहेत आणि सत्याचा आविष्कार अवनी तलावर अखेरपर्यंत करणार आहेत. एक दिवस प्रश्नोत्तराचा वर्ग चालू असताना स्वामीजी अचानक उठून उभे राहिले आणि म्हणाले, आज जगाला फक्त अशा 20 स्त्री पुरुषांची गरज आहे की जे पलीकडच्या भर रस्त्यात उभे राहून सर्व जगाला सांगतील की आमच्या जवळ काही नाही, फक्त ईश्वर आहे. कोणाची अशी तयारी आहे? ते पुन्हा म्हणाले, यात भय कशाचे आहे? तुमचे ईश्वर सान्निध्य जर सत्य असेल तर इतर कोणत्याच गोष्टीची पर्वा बाळगण्याचे कारण नाही. पण हे जर सत्य नसेल तर आपल्या जीवनाला अर्थ तरी काय? स्वामीजींचे वरील आवाहन ऐकून मार्गारेट विचार करू लागले की खरोखर हे सत्य स्वीकारणाऱ्यांपैकी मी एक असू शकते का? यावर तिने खूप विचार केला. दुसऱ्या दिवशीच्या वर्गात स्वामीजी म्हणाले, या भूतलावरील सर्वश्रेष्ठ आणि शूरवीर असणाऱ्यांनी जगाच्या कल्याणासाठी सर्वस्वाचा त्याग करण्याची वेळ आज येऊन ठेपली आहे. मार्गारेटला स्वामीजींच्या बोलण्यातील आशय लक्षात आला, परंतु तिला प्रत्यक्ष निमंत्रणापर्यंत वाट पाहणे भाग होते. तेव्हा स्वामीजी जेव्हा केव्हा लंडनच्या बाहेर असायचे त्यावेळी ती त्यांना पत्र लिहायची. एका पत्रात तिने स्वामीजींना भविष्यकालीन योजनांच्या संदर्भात स्पष्ट विचारले असता अगदी थोडक्यात स्वामीजी म्हणाले, माझा जीवनादर्श अगदी थोडक्यात सांगता येईल तो हाच की मानवाला त्याच्या दिव्यत्वाची जाणीव करून देणे आणि हा दैविक गुण त्याच्या प्रत्यक्ष जीवनातून कसा प्रगट होईल हे त्याला समजावून सांगणे. निर्भय शब्द आणि निधड्या छातीने केलेले कार्य याची आज आपल्याला गरज आहे. म्हणून हे थोर महिले, उठ. जग दुःखात हरपळत असताना तू किती वेळ निद्रिस्त राहणार? एक दिवस स्वामी विवेकानंद म्हणाले, मला भारतीय महिलांना शिक्षित करायचे आहे. या कामात तू मला मोलाची मदत करू शकशील अशी माझी खात्री आहे. स्वामीजींच्या या शब्दांचा तिच्या मनावर खूप प्रभाव पडला. तिला वाटले आपण याच निमंत्रणाची तर वाट पाहत होतो, पण मनाने ती खंबीर होती. त्यामुळे भावनेच्या पोटी कोणताही निर्णय एकदम घेण्याची तिची सवय नव्हती. स्वामीजींच्या या म्हणण्याचा तिने सखोल आणि सर्व दृष्टींनी विचार केला आणि शेवटी आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि आपल्या गुरूंच्या लोकांची म्हणजेच भारतीयांची सेवा करण्यासाठी तिने भारतात जाण्याचा निर्णय घेतला. भारतात येण्याचा आपला हेतू तिने पत्राद्वारे स्वामीजींना कळवला. स्वामीजी लगेच होकार थोडीच देणार होते, कारण एका अभारतीय व्यक्तीने भारतात येऊन कार्य करण्याबद्दल स्वामीजींची स्वतःची एक निश्चित धारणा होती, विचार होते. कोणीतरी बाहेरच्याने भारतात येऊन आपले विचार आपल्या लोकांवर लादावेत हे स्वामीजींना अजिबात मान्य नव्हते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भारतातील अतिशय उष्ण अशा हवामानात कोणत्याही पर्याप्त सुविधांशिवाय मार्गारेटला राहणे, कार्य करणे कसे जमेल? त्यामुळे त्यांनी तिला पत्र लिहून सध्या लंडनमध्ये राहूनही भारताची सेवा करता येईल अशी सूचना केली. परंतु आता मार्गारेटचा निर्णय झाला होता. तिने या कार्यात सहभागी होण्याचा कृतनिश्चय केलाच होता. त्यामुळे आता थांबण्याचा, माघार घेण्याचा प्रश्नच नव्हता. त्याप्रमाणे भारतात येण्याची आपली इच्छा तिने पुन्हा पत्र लिहून स्वामीजींना कळवली. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ,
टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.